नमस्कार, वैशाली मेजवानीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत। तर आजची आपली रेसिपी आहे ब्रेड शाही मलाई पुरी। इन्स्टंट खवा कसा करायचा आणि ब्रेडपासून मलाई पुरी कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत। चला तर मग करूया सुरुवात। सर्वात आधी आपण साखरेचा पाक तयार करून घेणार आहोत। त्यासाठी एका भांड्यामध्ये 1 कप साखर घेतली आहे, त्यामध्ये अर्धा कप पाणी घेऊया। त्यामध्ये जराशी आपण केशर घालून घेऊया। आता आपल्याला हा पाक साखर विरघळेपर्यंत करून घ्यायचा आहे। त्यानंतर पाव चमचा आपण वेलची घालून घेऊया। साखरेचा पाक आता आपला रेडी आहे। आता आपण इन्स्टंट खवा तयार करून घेणार आहोत। त्यासाठी एका पॅनमध्ये 1 कप मिल्क पावडर घेऊया। मिल्क पावडरमध्ये आपण अर्धा कप दूध घालून घेणार आहोत। अर्धा कप दूध घालून घेऊया। आता हे दोन्ही आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे। मिक्स करून झाल्यानंतर आपण यामध्ये 1 चमचा तूप घालून घेणार आहोत। 1 चमचा तूप घालून घेऊया आणि आता आपण गॅस ऑन करूया। मीडियम लो फ्लेमवर आपल्याला हे सतत ढवळत राहायचं आहे, जेणेकरून दूध आणि मिल्क पावडर हे पॅनला चिटकणार नाही आणि खालून करपणारही नाही। आता आपण यामध्ये 1 चमचा साखर घालून घेऊया। साखर आपण फक्त 1 चमचा घालणार आहोत, कारण आपण मलाई पुरीसाठी आधीच साखरेचा पाकही केलेला आहे। त्यामुळे आपण इथे फक्त 1 चमचा साखर घातलेली आहे। आपण बदामाचे काप घालून घेऊया, थोडेसे मनुके घालून घेऊया, त्यानंतर थोडेसे काजूचे काप घालून घेऊया। आता हे सगळे ड्रायफ्रूट्स घालून झाल्यानंतर आपल्याला परत छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मीडियम लो फ्लेमवर ह्याचा एक छान असा गोळा होईपर्यंत आपण परतून घ्यायचा आहे। तुम्ही बघू शकता सगळ्या मिश्रणाचा छान असा एक गोळा तयार झालेला आहे। म्हणजेच आपला इन्स्टंट खवा हा आता तयार आहे। तो आपण आता काढून घेऊया। खवा काढून झाल्यानंतर त्याच पॅनमध्ये आपण मलाई करून घेणार आहोत। त्यासाठी इथे मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे। अर्धा लिटर दुधामध्ये मी अर्धा कप मिल्क पावडर घालून घेणार आहे। मिल्क पावडर ही टोटली ऑप्शनल आहे। तुम्हाला हवे असल्यास तुम्ही मिल्क पावडर घालू शकता, नाहीतर तुम्ही दूध असेच आटवून घेऊ शकता। आता आपल्याला मीडियम लो फ्लेमवर हे दूध आटवून घ्यायचे आहे। दूध आणि मिल्क पावडर एकत्र झाल्यानंतर त्यामध्ये आपण अर्धा कप साखर घालून घेणार आहोत। साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता। मी इथे अर्धा कप घातलेली आहे। आता हे आपल्याला मीडियम लो फ्लेमवर आटेपर्यंत थोडं हलवून घ्यायचे आहे। तुम्ही बघू शकता आता आपली ही मलाई तयार आहे। जर तुम्हाला झटपट इन्स्टंट मलाई पुरी बनवायची असेल तर तुम्ही अशा प्रकारे मलाई करू शकता, म्हणजेच मिल्क पावडर टाकूनही दूध आटवू शकता। तर इथे आपण पुरी बनवून घेणार आहोत। त्यासाठी 5 ते 6 इथे मी ब्रेडचे स्लाईस घेतलेले आहेत। त्या ब्रेडच्या स्लाईसचे अशा आपण कडा कापून घेणार आहोत। चारी बाजूने आपण त्या कडा कापून घ्यायच्या आहेत आणि आपल्याला फक्त ब्रेडचा मधला भाग हवा आहे। अशा पद्धतीने मी सगळ्या कडा कापून घेतलेल्या आहेत। ह्या ज्या कापलेल्या कडा आहेत त्याचा तुम्ही ब्रेड क्रम्स करण्यासाठी उपयोग करू शकता। आता आपल्या कडा कापून झालेल्या आहेत। आपण इथे आता एक बाउल घेऊया। या बाउलमध्ये आपण घेतलेल्या ब्रेडचे तुकडे करून घालणार आहोत। ब्रेडचे तुकडे करून घालून झालेले आहेत। आता यामध्ये आपण थोडे थोडे दूध घालून ह्याचा एक गोळा तयार करून घेणार आहोत। अशा प्रकारे आपण ब्रेडला हाताने मॅश करून त्याचा एक गोळा तयार करून घेणार आहोत। हा गोळा आपल्याला जास्त घट्टही नाही करायचा आहे आणि जास्त सैलसरही नाही करायचा आहे। आता आपला गोळा तयार करून झालेला आहे। आपण आता पुरी करून घेऊया। इथे मी त्या पिठाचा एक गोळा तयार करून घेतलेला आहे। अशा पद्धतीने एक गोळा घेऊन आपण त्याची अशी पारी तयार करून घेणार आहोत आणि या पारीमध्ये आपण बनवलेला खव्याचे मिश्रण घालून घेणार आहोत। आता आपली ही पारी तयार करून झालेली आहे। हे बनवलेले खव्याचे मिश्रण आपण आता यामध्ये घालून घेणार आहोत। या मलाई पुरीला शाही मलाई पुरी असे म्हटले आहे, कारण आपण या पुरीमध्ये खवा आणि ड्रायफ्रूट्सचे मिश्रण स्टफ करून घेणार आहोत। अशा पद्धतीने आता मी मिश्रण स्टफ करून घेतलेले आहे आणि हलक्या हलक्या हाताने त्याला अगदी सारखं करून घेणार आहे। अशा प्रकारे तुम्ही छान अशी पुरी तयार करून घेऊ शकता।
जेणेकरून चारी बाजूला आतलं मिश्रणही सारखं पसरलं जाईल आणि आपली पुरी छान अशी गोल आणि सारखी होईल। आता आपली छान अशी स्टफ पुरी तयार करून झालेली आहे। बाकीच्या पुऱ्याही आपण अशाच तयार करून घेऊया। इथे मी आणखीन एक पद्धत दाखवत आहे पुरी बनवण्याची। जी पद्धत तुम्हाला सोयीस्कर वाटेल त्या पद्धतीने तुम्ही पुरी करू शकता। इथे मी 2 ब्रेडचे स्लाइस घेतलेले आहेत। वाटीच्या साहाय्याने त्यामध्ये मी ते असे गोल कापून घेणार आहे। तुम्ही बघू शकता आता हे 2 आपले पीस तयार झालेले आहेत। ब्रेडचे कापलेले पीस आपण आता असे ठेवून घेऊया आणि त्यावर तयार केलेले खव्याचे मिश्रण आपण असे भरून घेणार आहोत। त्यानंतर ब्रेडच्या कडांना चारी बाजूनी थोडं थोडं दूध लावून आपण ब्रेडचा दुसरा तुकडा त्यावर ठेवून घेणार आहोत आणि हलक्या हाताने आपण ते आता प्रेस करून घेऊया। दोन्ही साईडला ब्रशच्या साहाय्याने आपण हलका हलका दूध लावून घ्यायचं आहे। दूध लावून झाल्यानंतर ब्रेडच्या कडा अशा बंद करून घेऊया, म्हणजे आपली ही पुरी देखील तयार झालेली आहे। तुम्ही बघू शकता आता आपण सगळ्या पुऱ्या तळून घेणार आहोत। इथे मी एका कढईत तेल गरम करत ठेवले होते। मीडियम लो फ्लेमवर हे तेल गरम करून घेतलेले आहे। आता त्यामध्ये आपण बनवलेल्या पुऱ्या घालून घेऊया आणि मीडियम लो फ्लेमवरच गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत। पुऱ्या ह्या गोल्डन ब्राऊन रंगावर आता तळून झालेल्या आहेत। तुम्ही बघू शकता किती छान असा गोल्डन ब्राऊन कलर त्याला आलेला आहे। आता आपण त्या काढून घेऊया। पुऱ्या तळण्यासाठी तेल किंवा तूप कशाचाही वापर तुम्ही करू शकता। आता इथे दुसरी आपण पुरी बनवलेली तीही तळून घेणार आहोत। ही देखील पुरी आपली तळून झालेली आहे, तीही आपण आता काढून घेऊया। पुऱ्या गरम असतानाच आपण बनवलेला जो साखरेचा पाक होता त्यामध्ये पुऱ्या आपण घालून घेणार आहोत। एक एक करून सगळ्या पुऱ्या आपण बनवलेल्या साखरेच्या पाकामध्ये घालून घेऊया। साखरेचा पाक हा जास्त घट्ट झाला तर थोडंसं पाणी टाकून तुम्ही तो गरम करून त्यामध्ये नंतर ह्या पुऱ्या घालून ठेवू शकता। जर पाक जास्त घट्ट झाला तर तो पुऱ्यांमध्ये नीटसा मुरणार नाही। आता आपली ब्रेडची शाही मलाई पुरी तयार आहे। आपण ती सर्व करून घेऊया। तुम्ही ही ब्रेडची शाही मलाई पुरी नक्की करून पहा आणि मला आपल्या कमेंट बॉक्समध्ये कळवा। तुम्हाला आमची रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि नवीन नवीन रेसिपी पाहण्याकरिता वैशाली मेजवानीला सबस्क्राईब करा।